हाय व्ह्यूअर्स, आज आपण बनवणार आहोत कोबीचे पराठे। इथं मी कोबीचा गड्डा जो आहे, हे पहा कोबीचा गड्डा। इथे मी ना एवढा एक अर्धा किलो जो कोबीचा गड्डा आहे तो बारीक असा किसणीने किसून घेतलेला आहे। तर आपण आता सगळ्यात आधी ना ह्याच्यामध्ये मसाले टाकायचे आहेत। तर इथे आहे 2 चमचे मिरची पावडर, घरगुती मसाला 1 चमचा, अर्धा चमचा हळदी पावडर, 2 चमचे धना पावडर। तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार घ्या, कारण आपण ह्याच्यात हिरवी मिरची देखील ॲड करणार आहे। हा आहे 1 चमचा ओवा, जो आपण हातावरती असा चोळायचा आहे आणि ॲड करायचा आहे। आता इथे मी एक पेस्ट बनवती जी आपण ह्या मसाल्यात टाकणार आहे। ती म्हणजे 7 ते 8 हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत तिखट, 6 ते 7 लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आलं। आता आपण हे थोडंसं पाणी टाकून याची पेस्ट करणार आहे आणि ती पण आपण ह्या मिश्रणात ॲड करायची आहे। हे पहा, इथे आपली पेस्ट जी आहे ती तयार आहे। आता ती आपण ह्याच्यामध्ये ॲड करायची आहे। आता तुम्हाला जितके पराठे बनवायचे आहेत त्यानुसार तुम्ही ह्याच्यामध्ये जे आहे गव्हाचं पीठ ॲड करायचं आहे। तुम्हाला जितका पराठे बनवायचे असतील तितके। तर आता आपण सगळ्यात आधी ना हे जे मिश्रण आहे ते एकजीव करून घेऊया। हे पहा, छान असं मी मिक्स केलेलं आहे। असं मिक्स केल्यामुळे काय होतं ना, छान हे मिश्रणाला सगळे मसाले लागतात आणि पिठाला कुठं मसाले आहेत नाही असं होत नाही। हे पहा, आता आपण ह्याच्यामध्ये गव्हाचं पीठ ॲड करायचं आहे। त्याच्या आधी इथे मी ॲड करणार आहे 1 वाटी बेसन पीठ। ह्याच्यामुळे पराठे जे आहेत खूप खुसखुशीत होतात, त्यावर नक्की ॲड करा। इथे मी ॲड करते 2.5 वाटी गव्हाचं पीठ। आता आपण ॲड करायचं आहे चवीनुसार मीठ। आता हे मिश्रण आपण एकजीव करून घ्यायचं आहे। गरज लागली तर पाणी ॲड करायचं आहे आणि या पिठाचा घट्ट असा गोळा मळायचा आहे, जसं आपण चपातीचं पीठ मळतो अगदी तसाच। थोडं थोडं पाणी ॲड करायचं, एकदम जास्त पातळ करू नका। हे पहा व्ह्यूअर्स, एकदम चपातीचा आपण मळतो तसं मी पिठाचा गोळा मळून घेतलेला आहे। तर हा आपण फक्त जो आहे ना 10 मिनटं हा रेस्ट करायला ठेवायचा आहे। त्यानंतर आपण लगेचच ह्याचे पराठे बनवायचे। जास्त वेळ जर तुम्ही ठेवलं तर हे पीठ पातळ होत जातं, त्यामुळे ह्याला पाणी सुटत जातं। त्यामुळे हे जास्त वेळ ठेवायचं नाही, कमीत कमी 10 मिनटं ठेवा। हे 10 मिनटाशिवाय जास्त हे ठेवू नका। आता मी हे 10 मिनटं रेस्ट करून ह्याला मी थोडासा तेलाचा हात लावून घेतलेला आहे, मळून घेतलेला आहे, एक छोटी पळी तेल टाकून। आता हा आपण झाकून ठेवूया 10 मिनटासाठी। हे पहा व्ह्यूअर्स, आपल्या पराठ्यासोबत खायला ना आपण इथे चटणी बनवणार आहे। तर चटणीसाठी ना इथे मी काय काय साहित्य घेतलं तुम्हाला सांगते। 1 मूठ भरून कोथिंबीर, 1 मूठ भरून पुदिना, 1 छोटा टमॅटो, 1 छोटा कांदा, अर्धा इंच आलं, 5 लसणाच्या पाकळ्या, 5 हिरव्या मिरच्या। तुम्ही जितकं तिखट खाता त्यानुसार हिरवी मिरची घ्या आणि अर्ध्या लिंबाचा रस लागणार आहे आपल्याला। तर आता आपण सगळ्यात आधी साहित्य मिक्सिंग बाउलमध्ये टाकून द्यायचं आहे आपलं चटणीचं। तुम्हाला जितकं तिखट आवडत असेल त्यानुसार तुम्ही चटणीमध्ये मिरची टाका। हे पहा, आता आपण हे सगळं साहित्य ह्याच्यामध्ये टाकलेलं आहे। आता आपण हा अर्ध्या लिंबाचा रस जो आहे ना तो पिळून घ्यायचा आहे। लिंबाच्या रसामुळे खूप छान टेस्ट येते चटणीला। आता आपण ह्याच्यात टाकणार आहे अर्धा चमचा जे आहे चाट मसाला आणि अर्धा चमचा जिरा पावडर। आणि आपण ही चटणी पहिली मिक्सरला फिरवून घेणार आहे, त्यानंतरच ह्याच्यात मीठ ॲड करायचं आहे। हे पहा, आता आपण चटणी थोडीशी फिरवून घेतली आहे। आता आपण ह्याच्यात चवीनुसार मीठ टाकूया आणि परत एकदा ही चटणी व्यवस्थित फिरवून घेऊया मिक्सरला। हे पहा, आता आपली चटणी रेडी आहे। ती आपण एक छान अशा बाउलमध्ये काढून घ्यायची आहे। आता ही चटणी आपण
जो आपला पराठा आहे, तुम्ही आलू पराठा, कोबी, पनीर पराठा, कुठल्याही प्रकारचा पराठा केला ना त्याच्यासोबत ही चटणी तुम्ही देऊ शकता. खूप स्वादिष्ट आणि टेस्टी चटणी होते ही. त्यामुळे ही रेसिपी चटणीची नक्की ट्राय करा. आता आपण पराठे बनवायला घेऊया. पहा व्ह्यूअर्स, आता आपण आपले पराठे करायला घेतो. तर इथं मी एक गोळा घेतलेला आहे पिठाचा आपल्या पराठ्याच्या. आणि आता आपण छान असे पराठे लाटायला घेऊया. हे पहा, एकदम हलक्या हाताने हे पराठे लाटायचे आहेत. तुमच्याकडे जर सिलिकॉन मॅट असेल ना तर त्याच्यावर लाटले तरीही खूप छान होतात, अजिबात चिकटत नाही. तुम्हाला जाड पातळ जसे आवडतात तसे तुम्ही हे लाटू शकता, बारीक मोठे. पहा, मी छोटे छोटेच बनवती आहे. तर आता आपण इथं आपला जो तवा जो ठेवलेला आहे तापत, त्याच्यावरती आता आपण हा पराठा टाकून घ्यायचा आहे. हे पहा, आणि दुसरा पराठा लाटायला घेऊया. गॅसची फ्लेम मीडियम करायची आहे. आता आपला दुसरा पराठा आपण लाटायला घेतलेला आहे. एकदम हलक्या हाताने तुम्हाला हे पराठे लाटायचे आहे. खूप जोर लावायचा नाहीये. जास्त तुम्ही जर जोर लावला तर खाली पराठे चिकटतील. पिठामध्ये बुडवून घ्यायचं आहे लाटी. आणि छोटे छोटे पराठे बनवलं तरी दिसायलाही छान दिसतात. हे पहा, आता आपला पराठा तयार आहे. आता आपण तव्यातला पराठा पहिला भाजून घेऊया. हे पहा, एक बाजूने पराठा भाजला गेलाय थोडासा. आपण त्याला पलटी करूया. तुम्ही हा तुपावर, बटरवरती, कशावरतीही भाजू शकता. मी इथे तेल टाकणार आहे थोडंसं. आणि तेल टाकून पराठा छान असा भाजून घेणार आहे, खरपूस ब्राऊन कलरवरती. दुसऱ्या बाजूने थोडंसं तेल लावूया. हे गरमागरम पराठे चटणी सोबत, लोणच्या सोबत किंवा बटर सोबत, चिंचेची चटणी, केचप, दही कशाबरोबरही तुम्ही एन्जॉय करू शकता. इथे आपण पुदिन्याची चटणी बनवलेली आहे. छान असं दाबून व्यवस्थित, म्हणजे कोबी आपण जो कच्चा वापरलाय ना तो व्यवस्थित शिजला जातो, कारण आपण बारीक किसणीने किसून घेतलाय. जेव्हा पराठे बनवायचे असतात तेव्हा नेहमी बारीक किसणीने किसायचं आहे. मोठ्या किसणीने किसलं तर पटकन शिजत नाही, वेळ लागतो. त्यामुळे नेहमी बारीक किसणीने, भोपळ्याचा करा किंवा बीटाचा करा, गाजरचा करा, कुठलाही पराठा करा, बारीक किसणीने किसल्यावरती पिठातही व्यवस्थित मिक्स होतं आणि एकजीव होतं. हे पहा, आता आपला छान कलर ब्राऊन आलेला आहे आपल्या पराठ्याला. हे पहा, किती सुंदर छान असा ब्राऊन कलर आलेला आहे दोन्ही बाजूंनी पराठ्याला. तर आपण हा पराठा काढून घेऊया. बघू शकता तुम्ही. आता आपण दुसरा पराठा देखील तव्यावरती टाकूया. असे छोटे छोटे केले ना पराठे पटकन शिजतात आणि पातळच लाटा. त्यामुळे काय होईल ना, व्यवस्थित पराठा छान असा खुसखुशीत लागेल. आता आपण हा देखील पराठा व्यवस्थित भाजून घेऊया. हे पहा, आता आपला दुसरा पराठा देखील छान असा व्यवस्थित दोन्ही बाजूने भाजून झालेला आहे. अशाच प्रकारे आपल्याला सगळे जे पराठे आहेत ना ते बनवून घ्यायचे आहेत. आता हे पराठे मी तुम्हाला सर्व करून दाखवते. हे पहा व्ह्यूअर्स, आपली यम्मी यम्मी टेस्टी टेस्टी अशी पुदिना चटणी. आणि हे आहेत कोबीचे टेस्टी टेस्टी पराठे. कसं दिसतंय ना टेस्टी टेस्टी यम्मी यम्मी. तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. रेसिपी आवडल्यास चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा.